अधिक मद्य घोटाळा प्रकरणी दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना चौथ्यांदा ईडीने समन्स बजावले. याआधी 3 वेळा चौकशीला दांडी मारल्याने चौथ्यांदा समन्स बजावण्यात आले. राहुल गांधींच्या भारत जोडो न्याय यात्रेचं ठिकाण बदलण्यात आलंय. इंफाळऐवजी आता थौगुलमधून ही यात्रा सुरू होणार आहे. मणिपूर सरकारच्या अटींमुळे हा बदल करण्यात आला. अयोध्येत राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठापना सोहळ्याचं ग्लोबल ब्रँडिंग करणार असल्याची माहिती उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी दिली आहे. 22 जानेवारीला राम मंदिरामध्ये प्राणप्रतिष्ठापना सोहळा पार पडतो. अयोध्येतील प्राणप्रतिष्ठापना सोहळ्याच्या पार्श्वभूमीवरती पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पुढील 11 दिवस विशेष धार्मिक अनुष्ठान करणार असल्याची माहिती दिली. आम आदमी पक्षाच्या 3ही उमेदवारांची राज्यसभेसाठी बिनविरोध निवड करण्यात आली आहे. यामध्ये संजय सिंह, स्वाती मालिवाल आणि नारायण दास गुप्ता यांचा समावेश आहे. 2016 बेपत्ता झालेल्या भारतीय हवाई दलाच्या AN-32 विमानाचे अवशेष चेन्नईच्या किनाऱ्यापासून 310 किलोमीटरवरती सापडले. बंगालच्या उपसागरामध्ये कोसळलेल्या या विमानात 29 प्रवासी होते. जगातील 62 देशांमध्ये भारतीयांना आता फक्त पासपोर्टवरती प्रवेश मिळणार आहे. हॅनली ओनली पासपोर्ट इंडेक्स नुकतीच जाहीर झालेली आहे. या क्रमवारीनुसार भारतीय पासपोर्टने 3 टप्पे ओलांडून 80वं स्थान पटकावलेलं आहे. जम्मू काश्मीरच्या बादिलापूरमध्ये हिमवर्षा झालेली आहे, त्यामुळे परिसरामध्ये पर्वतांवरती बर्फाची चादर पसरली आहे. दरम्यान तापमानामध्ये मोठी घट झाली.